प्रेमाचं भयानकच वातावरण व्हायला ये ते जे प्रेम सांगितलं होतं त्या कबीरानं, पोती पटपट जगमुआ पंडित भयानक होय, ढाई आकर प्रेम का पढे सुपंडित होय. ते प्रेम आताचं नाही आहे. एकाला हाय, दुसऱ्याला बाय, तिसऱ्या संग पळून जाय. तिचा त्याला फोन आला की अरे स्वप्नील, माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा. स्वप्नील, माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा. स्वप्नील म्हटलं अहो बाई, मी विसरून जातो, पण मी स्वप्नील नाही, मी आकाश आहे. उत्तर बघा, पोरीचं उत्तर बघा. काय म्हटला? स्वप्नील, मला विसरून जा, माझं लग्न ठरलंय. म्हटलं मी विसरून जातो, मी स्वप्नील नाही, मी आकाश आहे. बरोबर म्हटलं आकाश, काही हरकत नाही, तू विसरून जा आणि वेळ भेटला तर स्वप्नीलला सांगून दे. या अशा कालखंडामध्ये माझा एक चिरतरुण ताकदीचा कवी महाराष्ट्रभर जो व्याख्यानं कविता करत असतो, आज तुमच्या समक्ष तुमच्याच मातीतला ताकदीचा कवी रोहित शिंगे. मगाशीच सांगितलं मी, घरच्या मैदानावरची बॅटिंग सोपी नसते दादांना. याद राहतील तिला साऱ्याच आठवणी, हमी नाही. मगाशी उखाण्यात दादांनी माझंच नाव घेतलं. आणि कवी कोरेसाहेब किती समाधानी असतो आणि किती उदार मनाचा असतो कवी. कल्पना आहे केवळ. याद राहतील तिला साऱ्याच आठवणी, हमी नाही. माझेच नाव आहे तिच्याही नवऱ्याचे, कमी नाही. याद राहतील तिला साऱ्याच आठवणी, हमी नाही. आणि माझेच नाव आहे तिच्याही नवऱ्याचे, कमी नाही. मुले नवरा संसार साऱ्या साऱ्यात व्यस्त ती. मुले नवरा संसार साऱ्या साऱ्यात व्यस्त ती. उखाणा घेताच आठवत असणार मी, कमी नाही. उखाणा घेताच आठवत असणार मी, कमी नाही. वाढदिवसांची वाट पाहतात मोबाईल दोघांचे. वर्षातल्या 2च तारखा. वाढदिवसांची वाट पाहतात मोबाईल दोघांचे. केवळ एका संदेशाने ऋतू बहरतो, कमी नाही. केवळ एका संदेशाने ऋतू बहरतो, कमी नाही. विषय काढलायस तर विरह कवितेचा विरह घेतोच. कविता ठेवतोय, थेट बोलणार नाही, बरंच बोलायचं आहे नंतर. कवितेचं नाव आहे सावरणे अवघड असते. आणि ज्याला झळा आहेत त्याला माहिती आहे खरंच साहेब, सावरणे अवघड असते. कविता कुणाच्या जवळून गेली तर केवळ योगायोग समजावा. कुणी झाड चोरले माझे, सावलीत तिच्या मी होतो. विरहाचे पोळत ती चटके, मी अजून सावरलो नाही. मी एकटाच रडलो नाही, तसे तर कुणीच हसले नाही. जो जो आपला होता तो अजून सावरला नाही. माझे काय तुला सांगावे, तुझे काय आता जाणावे. माझे काय तुला सांगावे, तुझे काय आता जाणावे. जे आपल्या दोघांचे होते ते अजून सावरले नाही. इथून जस्ट इमॅजिन, दोघे चिंब भिजायचो तेव्हा पाऊस करायचा ईर्ष्या. त्या पावसाच्या आजच्या दिवसावर अनंत उपकार आहेत. काल सगळ्या डोक्यात लाईटिंग होत्या. दोघे चिंब भिजायचो तेव्हा पाऊस करायचा ईर्ष्या. आता पुन्हा बरसण्यासाठी तो नवही सावरला नाही. बोलायचे बरेच होते तेव्हा शब्दच फितूर व्हायचे. मग ज्या ओठांनी समजून घ्यायचो ते अजून सावरले नाहीत. मग ज्या ओठांनी समजून घ्यायचो तो अजून सावरले नाहीत. तुला आठवता सखे हा कसला दरवळ येतो. तुला आठवता सखे ग हा कसला दरवळ येतो. जी मिठी कस्तुरीत न्हायची ती अजून सावरली नाही. चोरून पत्रे यायची, वहीतून गुलाबी उत्तरे जायची. तो कागद आणि ती लेखणी अजून सावरले नाहीत. एकटाच जातो हल्ली तो तुला विचारत असतो. एकटाच जातो हल्ली तो तुला विचारत असतो. त्या भिंती पडका वाडा अजून सावरले नाहीत. आणि कविता एका वेगळ्या वळणावर, की ज्यांच्या आयुष्यात हे अनुभव आहेत त्यांच्या आठवणींचे संदर्भ कुठे कुठे असतात बघा. की त्या रस्त्यांना भेटून आलो, झाडांना भेटून आलो, कोसळल्या बुरुजांच्या दगडांना भेटून आलो. त्या रस्त्यांना भेटून आलो, झाडांना भेटून आलो, कोसळल्या बुरुजांच्या दगडांना भेटून आलो. मंदिरात मिठाईच्या पापण्या त्या देवाला भेटून आलो. जिथे पाखरे जमायची त्या गावाला भेटून आलो. जिथे पाखरे जमायची त्या गावाला भेटून आलो. जिथे फुले फुलायची त्या बागेला भेटून आलो. पाण्यात पाय खेळायचे त्या नदीला भेटून आलो. त्या रसवंतीला भेटून आलो. चहाच्या टपरीला भेटून. आपण कुठे कुठे गेलो होतो कोरे साहेब. त्या रसवंतीला भेटून आलो. चहाच्या टपरीला भेटून आलो.
पावसात फितूर झालेल्या मोडक्या छत्रीला भेटून आलो. आपल्या सवे गायचा गाणे, आपल्या सवे गायचा गाणे दिगुदादा त्या वाऱ्याला भेटून आलो. चांदण्या रात्रीत निखळलेल्या त्या ताऱ्याला भेटून आलो. चांदण्या रात्रीत निखळलेल्या त्या ताऱ्याला भेटून आलो. हातात हात यायचा त्या पाराला भेटून आलो. हातात हात यायचा त्या पाराला भेटून आलो. साऱ्यांना भेटून आलो, मी साऱ्यांना भेटून आलो. आणि शेवट जिथं जिथं भेटण्यासाठी गेलो, साऱ्यांना भेटून आलो, मी साऱ्यांना भेटून आलो. पाहता मला ते उठले, मित्रा सावर थोडे म्हटले. पाहता मला ते उठले, मित्रा सावर थोडे म्हटले. खरे तर सावरणे अवघड असते, अजून कुणीच सावरले नाही, अजून कुणीच सावरले नाही, अजून कुणीच सावरले नाही. धन्यवाद. वाह, एक एक खपली